तर मित्रांनो, आत्ता लाह्यांचा कार्यक्रम आपल्याकडे आपल्या घरात मांडायचा आणि सगळी तयारी चालली आहे, म्हणजे बायांची वारी वगैरे. तर आत्ता सगळी येतील वाडीतील मंडळी आणि मग नंतर कार्यक्रमाक सुरुवात होईल. तर चला. हे गौरे, अरे आंघोळ केलास की ना? देव काढूचा तुझ्यावर. काय रे देव काढूया ना? हय हय मोबाईल ठेवून हय पहिलो गुरुजीनो. हो बघा मोबाईल बघताय. हो बघा तर माका सांगा नको मोबाईल बघतो. हाको मारलं एवढं तर बोलवा ना. तर मित्रांनो, भजन वगैरे असतं आणि सगळी बायांची वारी असतात. तर आता थोड्या वेळात चालू होतील, तुम्ही बघणारच आहात. मग कसे देव येतात ते बघा. तुमची तयारी झाली? तुमची नाही करा, तुमच्यावर काय देव येणार नाही. तो शिकाय लागतं. हे बघा काका आणि नाना इलो. काकी आणि नाना, काका आणि नाना नाही, काकी आणि नाना. मग जेवलं. ही जेवण बिवून मोकळी झालेली आहेत, आरामी सुस्ती येऊन बसलेली आहेत. आता खाऊन पिऊन झोपेची वाट बघते. कसे तुझ्यावर देव काढूया. नानावर काढूया. नाणार कसे तुझ्यावरच काढू गयो. बब्या इलो तो माहित नाही काय कोणा? नानावर. हो 13व्या मग. आणि त्या एका बारको जिंकतो वारलो तो आशिष गेल्या. एका धूप घालतं, सका धूप घालतं ना किचन मध्ये. आणि नानाकडे वदवाक लागलो. आणि ती दुसरी त्याची मावशी ना मंदाता, ते तू सासरो ह्यांका विचारता तू कोण इलोस? मी रमाकांत इलय. मग भजन बसला होता आणि बाबा पण म्हणजे ह्यांचे बाबा गेले होते 13व्या. आणि मग त्यांना पान लुकलुक लावले प्रत्येक, म्हणजे मेलेल्या माहितीये कळालं मला. त्याका हात लाव आणि घरी लावल्यानी आग. मग ह्योच रमाकांत दिलो. आणि धूप घालतात त्याच्या पोरांका. म्हणून सांगतंय नानावर देव काढ आजचो. काढ देव. माझ्यावर बाबा देव तू धूप घाल मग देव ये. तू होय ना रे. इका धूप घालूक सांगा कयो. कोकणात म्हटलं तर तळ कोकणात तर सगळे ठिकाणीच असताना. तळ कोकणात आमच्या सगळे ठिकाणी असतात. परंपरा जपलेली आहे. कंतारा पिक्चर मधली प्रत्येक ठिकाणी कसं नाव ह्या नाव वेगवेगळं. आता होय आपल्या सगळीकडे तसंच असतं, फक्त आपल्याकडे वेगवेगळं नाव वेगळं. नाव वेगळं. आता होय कसं म्हणतात लायो घालणं बरोबर. काय ठिकाणी काय म्हणतात बायांचो मांड असा म्हणतात. हा पिंकेच्या तिकडे निकाऱ्यावर चलतात माहिती होत का? निकाऱ्यावर. आणि निकाऱ्याच्या बाजूसून गेलो की खोटो देव. देव नाही. हा तू बघलं निकाऱ्यावर? होय होय पिंकेच्यात होय. हा तू गेलेलं? हा मी एकदा गेलोय. श्रावणातच. हा दिवसाच असतं, आपल्याकडे रात्रीच असतं. त्यांच्याकडे दिवसात निक्कारे घालतो. एखादं धावणार मला बघूया जाऊन निकार तो वाजन मेलो असतो. हा पहिला. हा अजून पण ठेकवलं टिकून ठेवलं तर सगळं काय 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 हातावर घेणार आणि असं खाणार पण तो का. एखादं जर म्हणत असत खोटो बाबा देवचा म्हणून निकाऱ्यावर ना गेलो तो भाजलो तो केवढ्याक पडतला. काय नाही तोंडात गेलो की विजवून जाता. काय मग चटको लागत ना. काय माहिती काहीतरी ते हे आपण ते त्या मामी नाही त्याच्यावर विश्वास ठेवत. आणि मद्रासी लोकांचं बोललं नाही, निकाळेच असतात. होय होय त्यांचं तसं असतं. काय मला खरं वाटतं निकाऱ्यावरनं जातात. नाशिकमध्ये घुसवतात किंवा आता गेलंय ना कोरोनाच्या टायमात त्याच्याकडे देव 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 होते देव.
पोलीस इल्यावर देव जे पळाले. होय कसले देव होय. अरे पोलीस इल्यावर पुण्यात माझ्या मी पिंकेच्या थंय बसलेले. माका माहित नाही यांचो देव ह्या असता तो. मी थंय बसलेले पिंकेच्या थंय आणि तकडनं पोलिसांची गाडी जी इली ना कळाल्या त्यांच्या बरोबर तेव्हा परवानगी नव्हती ना. तो देव धावत येऊन खुर्चीवर पुढ्यात बसले. म्हटलं ही धावली जमतात का धावली. पोलीस इल्यावर पळाली. मंडळी येतं ती बघा जेवण बिवून मस्तपैकी. अरे हा पहिलं मग होय तर गो ढाकून बिकून काय आणलं. वाट्यावर ना उघडे कसे आणायचे. लाये बघा ढाकूनच आणलं ना त्याने. हुशार आहे बघा म्हणजे तुका काहीतरी समजतात नाही तर. आंघोळ करून इलं देव बिव इलो तर तुझ्या होय तुझ्या र देव याच्यावर इलो तर आंघोळ केल्यावर काय विचारतं. तर पूनमताई अरे अरे पूनमताई आली काय ग पूनमताई. हे पूनमताई छे मानव नाही फिरवीत. हा बरं ह्या बरोबर आहे. काय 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 रोजचा माझा म्हणतो दाखवत राहतो. दाखवून दाखवून मी कंटाळलंय मला स्वतः. त्याच्यामुळे म्हणता का याचा पुरे थोडा प्रयत्न मस्ती जेवलंच ना थंय लायो गाडी आणतात लायो पुढं बांधतात नाही पाटील घालतात असं घालतात. बरं हा बाकी मजेत बाबा. बरं बरं काय रे रे काय काय कशा केलं शाळेतलो विषय हा. अरे नमस्कार किती आहेत वाजली. मी दिसतोय पक्वाज लावूचा काम चालू आहे. पक्वाज अगरबत्ती लावता. तर मित्रांनो आता भजनात सुरुवात होता आणि बाबा काका सुरुवात करता तो बघा मेन धरकारी तो बघा तो मेन धरकारी
असताना आपल्याला दिसत हे लाहे घेवा व्हरायटी भारी उसळ असते तर लगेच जरा लगेच चाललास हो चाललास रवा हो जाशा गो गो चाललास आमचं वाटलं पुष्पारती हे चाललं हे चाललं काय बस जाशी. बायको वाट बघा कोण बायको वाट बघतात दरवाजा लावणार नाही तर एकदम बेकार नाही